मालवण तालुक्यातील देवबाग डिंगेवाडी येथील ज्येष्ठ नागरिक दीपक मधुसूदन सामंत आणि कुटुंबियांचे आरोग्य धोक्यात आहे. सामंत यांच्या मालकीच्या जागेत व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेमार्फत बांधण्यात आलेली नौका मागील 9 वर्षांपासून त्याच ठिकाणी असून नौकेत साचणाऱ्या पाण्यामुळे मच्छरांचा प्रचंड त्रास सामंत कुटुंबियांना सोसावा लागत आहे. त्यामुळे 15 ऑगस्टला आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा सामंत यांनी दिला आहे. पर्यटन हे उदरनिर्वाहाचं एकमेव साधन असलेल्या देवबागसारख्या ठिकाणी दीपक मधुसूदन सामंत या 67 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांच्या जागेमध्ये व्यवसाय आणि प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं एका स्थानिक संस्थेमार्फत नौका बांधण्यात आली. एका विशिष्ट कालावधीसाठी वापरण्यासाठी म्हणून जागा मालक सामंत यांनी संमती दिली. मात्र या नौकेला 9 वर्ष झाली तरी संस्थेनं ही नौका इथून नेण्यासाठी काहीच कार्यवाही अद्याप केलेली नाही. मात्र यामुळे सामंत यांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या नौकेत पाणी साचून राहिल्यामुळे डासांचा उपद्रव वाढला आहे. यामुळे एखादा गंभीर आजार होण्याची शक्यता आहे. या 9 वर्षात या जागेचे फक्त 2 वर्षाचं भाडं त्यांना अदा करण्यात आलं. वार्धक्यात उदरनिर्वाहासाठी या जागेत व्यवसाय करणं गरजेचं असतानाही ही नौका असल्यामुळे ते सुद्धा अशक्य झालं आहे. त्यामुळे आपल्याला उदरनिर्वाहापासून वंचित ठेवल्याची भावना सामंत कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. आज 5-7 वर्ष झाली बोट बांधल्यानी. त्यावेळी त्यांनी सांगितल्याने की 2 वर्षात आम्ही बोट घेऊन जातोलो म्हणून, पण त्यांनी काय बोट अजूनपर्यंत नेऊ नाही. बोट न नेल्यामुळे ह्याच्यातून पाणी येतात आणि संपूर्ण माझ्या घराच्या बाजूक संबंध पाणी भरतात आणि आज माझं नुकसान होता. त्यांना वेळोवेळी आम्ही सांगितला की हा उठला म्हणून 26 जानेवारीक आम्ही उपोषणा बनून बसतो म्हणून सांगितला. त्यावेळी त्यांनी येऊन सांगितलं त्यांनी 3 महिन्यात तुमचा आम्ही निर्णय देतो, तुम्ही काय घाबरा नका आणि ही बोट काढून घेऊन जातो. पण त्यांनी काय बोट नेलं नाही, 6 महिने जाऊन गेले. आता मी 15 ऑगस्ट उपोषणाक बसतो तर ते परत येऊन म्हणतात तुम्ही उपोषणाक बसा नको, पण ह्या बोटीमुळे माझं नुकसान जाता त्याची जबाबदारी कोण घेतलो. याआधी सामंत यांनी उपोषण आणि आत्मदहनाचा इशारा दिला होता. मात्र त्यावेळी ही नौका हटवण्याचं आश्वासन देऊनसुद्धा अद्याप याबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात न आल्यानं आता पुन्हा या कुटुंबाला उपोषणाचं हत्यार उपसण्याची वेळ आली आहे. आपल्याला न्याय मिळण्यासाठी सामंत यांनी तहसीलदार कार्यालय मालवण इथं 15 ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. आपा मालणकर, कोकण नऊ, मालवण.